परब किचनला आज घेऊन आले बरेच दिवसानंतर, लॉकडाऊन नंतर घेऊन आले मोकळ्या हवेवर. आणि मंदिरमध्ये आणि आम्ही खूप धमाल करणार आहे. तुम्हीही थोडी मजा आमच्या बरोबर करा. आणि आमची परब फॅमिली, ही माझी जाव, हिला तर तुम्ही ओळखतातच सरोज, आणि ही तिची वहिनी, छोटी वहिनी. आणि आमचा दादा यायचा आहे, म्हणजे ह्यांचा मामा येतोय. हा सिद्धांत जो फेमस आहे. आले परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा छोटा भाऊ हाच आम्हाला फिरवणार आहे. कुठे कुठे फिरवणार आहे? शीतला देवी गोव्याला जाऊया, देवाची बीच बघूया आणि जवळपास बघण्यासारखं टेम्पल असतील तर ते बघूया. मस्त आहे. आणि हा थोडा मास्क काढायला विसरलाय तो अजूनही. त्याला पाणी बघायचंय, ते समजतंय ते. चला आता आम्ही चाललोय, तुम्ही पण या आमच्या सोबत मज्जा करायला. चला, पोटात काय नसा. लग्नासाठी थोडासा मास्कला रिलॅक्स द्या. कोणतरी ओरडायचं. मांगल्ये शिवे सर्वात साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. हे देवी तुझा आशीर्वाद सदैव आमच्या सगळ्यांवर राहू दे आणि आम्ही जसा आमचा प्रवास सुखकर झाला तसाच होऊ दे. हे महाराजा बोलू काय? होय महाराजा. देवी आमच्या मंदिराच्या बाजूला अण्णा नाईकाची विहीर आहे. रात्री खेळ चाले, अण्णा परत येता. हा. मधलं गाड आहे तुरे किती छान आहेत बघ ना. जाता जाता मुलांना खूप भूक लागली आणि आम्हालाही. दुपारचे 12 वाजून गेले. तर हे हॉटेल आहे श्री समर्थ कृपा. इथे छान नॉनव्हेज जेवण मिळतं आणि व्हेजही. तर आम्ही इथे थोडं उतरलोय. भूक तर लागली आहे सगळ्यांना. सकाळी उठल्यापासून काहीच नाही, ट्रॅव्हलिंगच करतोय. आता बसतोय. चेस कुल्हडवाली गरमागरम चहा. काय खाणार आहे तुम्ही? आम्ही कसं घरून आम्ही इडली आणि चटणी आणले, पण इथे जरा चव बघायचीच आहे ना. आज नॉनव्हेज वर जरा तावच मारतोय खायचा. आम्ही ऑर्डर केली आहे खिमा फ्राय आणि चिकन तवा सुक्का. तर बघूया किचन मध्ये तो कसा बनवला जातो. चला, परब किचन रोजच पाहता, आता जरा बाहेरचं किचन पाहू. आता आपण आलो यांच्या किचन मध्ये. आधी आपण या ताईंचं नाव विचारूया. नमस्कार ताई, तुमचं नाव काय? समृद्धी सचिन ठाकूर. या ताईंचं नाव आहे समृद्धी. त्या आता आम्ही जे पार्सल ऑर्डर केलंय ते बनवून देत आहेत. किती वर्षापासून तुम्ही हे करताय? 3 वर्षापासून. 3 वर्षापासून हे लोक करतात अगदी घरगुती पद्धतीने. म्हणून आम्ही इथेच जेवायला म्हटलं इथून पार्सल नेऊया आणि आम्ही मुक्काम दुसरीकडे दाखवणारच तुम्हाला लवकर. चला जाऊया. आम्ही आता जात होतो केळवा साईडला शीतलाई देवीच्या मंदिराचं दर्शन घ्यायला. तेवढ्यात आम्ही रस्त्यावर थांबलो हॉटेलमध्ये. साईडलाच माझ्या मैत्रिणीचं केक शॉपमध्ये काम करते, तिथे ती भेटली. तर तिच्याकडे कोणकोणत्या व्हरायटीचे केक भेटतात? बटरस्कॉच, पायनॅपल, चॉकलेट, ब्लॅक फॉरेस्ट वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारचे केक भेटतात. व्हिजिट द्यायला तुम्ही नक्की या आमच्या इथे. तांदूळवाडी नाक्यावर सप्लाय आहे. आम्ही शीतला देवीकडे पोहोचलो आणि आम्ही आता दर्शन घेणार आहे.
तुम्ही पण आमचा व्हिडिओ पाहत राहा. परब किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मास्क घालूनच मंदिरात प्रवेश करायचा. व्यवस्था केली आहे या मंदिरामध्ये. हात धुणं आणि सामाजिक अंतर हे नेहमी पाळा. शीतला देवीचं हे मंदिर केळवे बीच जवळच आहे सफाळा. नावाप्रमाणे ह्या देवीच्या दर्शनाने मनाला एक शीतलता मिळते आणि मनोभावे पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्णही होतात. मंदिरामध्ये एकीकडे आमचे दर्शन चालू आहे तर दुसरीकडे ही मुले एका जागी थाराच घेत नाही. इकडून तिकडे सतत नाचत असतात. इकडून तिकडून फिरता फिरता वाटतं आम्हालाही लहान व्हावं. आणि लहान झालं की आपली ती म्हण आहेच, लहानपण देगा देवा. शीतला देवीच्या मंदिरामध्ये एका बाजूला गणपतीची मूर्ती आहे आणि ती मूर्ती खास म्हणजे उजव्या सोंडेची आहे. मी किती दिवस असा उजव्या सोंडेचा गणपती पाहिलाच नव्हता, पण आज बघून एकदम प्रसन्नच वाटतंय. गणपतीच्या मूर्तीबरोबर शंकराची पिंडी देखील आहे बरं का. जी शंकराची पिंडी आहे ती स्वयंभू आहे, त्याची ही खासियत आहे. आता आपण दर्शन घेतलं ते नवीन मंदिर आणि हे पूर्वीच्या काळातलं जुनं मंदिर. आणि आता हे आपण जाणार आहोत रामकुंडाकडे. चला आता पाहूया आपण रामकुंड. त्या रामकुंडामध्ये चांगले कासव ठेवलेले आहे आणि हे विष्णूचाच अवतार आहे आणि राम हा विष्णूचाच अवतार होता. रामकुंडात तुम्ही बघितलात नाही बोलला तरी 25 कासव सोडलेले आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे आहे. पाळीव कासव आहे आणि इकडचे पावसाळ्यात जे सोडलेले गेले आहे ते पण आहे. आमचं मस्त बीचच्या किनाऱ्यावर जेवण चालू आहे. भूक प्रचंड लागली त्यामुळे जास्त बोलायला येत नाही. थोडी पोट पूजा करतो मग बोलतो. सध्या जेवण होता घेत आहे. मी नंतर बोलते. मी आधी भरवते माझ्या बाबूला. सकाळी घाई गडबडी इडल्या आणल्या, आंबोळ्या आणल्या, चटणी आणली, चिकन आणलं आणि फक्त विसरलो प्लेट आणायला. समुद्रावर आलो आणि गोळा खाला नाही. मी तर लग्नाच्या आधी गोळा खाला होता माझ्या नवऱ्यासोबत आणि आज खाते. म्हणजे इतके वर्षाने कालाकट्टा खायचा जो आनंद आहे तो काही औरच आहे. लहान झाल्यासारखं वाटतंय, लहान छोटं झाल्यासारखं आणि मज्जा भरपूर येते. समुद्रात जायचं आहे पण भरपूर ऊन आहे कडक. तरी जाऊ पण ते जाणवत नाही ना. 2-2.5 वाजलेत पण उन्हाची उष्णता नाही जाणवत आहे. मी बर्फचा गोला खातोय. का तुला आवडतो गोवा? हा, ओरडले तरी चालेल. आणि बीचवर आल्यानंतर गोळा खायची मजा वेगळी. मका तर दिसत नाही आता. आता मका पण खाल्ली असते आम्ही. आमचं जेवण झाल्यानंतर थोडंसं फेरफटका मारण्यासाठी आम्ही जरा बीचवरून पुढे आलो तर आम्हाला हा जुना किल्ला दिसला. कोणत्या काळातला आहे ते माहीत नाही पण निवांत आणि विरंगुळ्यासाठी खूप चांगली जागा आहे. ये हम है, ये हमारी टीम है और यहाँ हमारी पावरी हो रही है. ये हम है, ये हमारा समुद्र है और यहाँ हमारी पावरी हो रही है. चटनी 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 चटनी. गणपती बाप्पा मोरया. किती स्वच्छ समुद्र आहे. तेवढ्यातच लक्ष गेलंय मामा मामींवर. एकदम रोमॅन्टिक डान्स करतायत आणि इतका छान डान्स की बघतच राहावंसं वाटतंय.
आम्ही तर विसरूनच गेलो, मुलांमध्ये तेच जास्त मिक्स झाले. हो, आणि मुलांची मज्जा तर बघा. मला असं वाटतंय की यांना या पाण्यामधनं बाहेर काढणं म्हणजे एक कसरतच असणार आहे. ऐकतच नाहीये अजिबात नाही. आणि घरी गेल्यावर पण जी कसरत आहे वाळू काढायची, ती तर काय विचारूच नको. 4 दिवस बाथरूम मध्ये वाळूच वाळू असणार आहे. थोडी मजा पण केली, डान्स सुद्धा केला. आमच्या मामा मामीने म्हणजे मुलांच्या मामा मामीने मस्त डान्स केला. त्यांना आमच्या सरोजिनी बाबाजींनी पण डान्स केला. ते शूट करताय दिसत नाही, डान्स हे व्हिडिओ बघून कळेल तुम्हाला. आता आमच्यातर्फे त्याचा बेस्ट डान्सर कपल म्हणून आनंदित आहे. एवढा मोठा वस्तू आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल आम्ही धन्यवाद आहे.